ॲलर्जीची सर्दी, ज्याला आपण ॲलर्जिक रायनायटिस म्हणतो, ती फार कॉमन आहे. आणि त्याचं जे मेन कारण आहे, ती धुळीतले किटाणू म्हणून आपल्या गाद्यामध्ये, सोफ्यामध्ये, पडद्यामध्ये त्याची सेन्सिटिव्हिटी वाढत जाते आणि मग ती हायपर सेन्सिटिव्हिटी वाढत जाऊन ते कधी खाली जाईल आणि यातल्या बऱ्याच जणांना पुढे चलून दम्याचे किंवा श्वसनसंस्थेचे जुनाट आजार याच्यामध्ये जाण्याचे चान्सेस असतात. आत्ता जो सध्या जागतिक ॲलर्जी महिना आहे 2023 चा आणि त्यामध्ये आपण सर्वांनी जर मिळून याच्यावरती जर जागरूकता तयार केली आणि अशा पेशंट्समध्ये जर प्रॉपर तज्ञ डॉक्टरांचा सल्ला जर घेतला आपण, त्या ह्याच्याप्रमाणे डॉक्टर जे आहेत, ते 2 ते 3 महिन्याचा प्रॉपर नेझल स्प्रेज, मेडिकेशन्स देत असतात. त्याचा प्रॉपर फॉलोअप करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे, की अर्ली स्टेजमध्ये जर डॉक्टरांना दाखवून प्रॉपर जर ट्रीटमेंट घेतली, तर याचा बराच फायदा होतो.